Hello students, how are you? Today we are going to see the gravitation again, and today we have to cover the some topics which we have discussed earlier, that is under the heading revision. म्हणजे आपल्याला रिव्हिजन मध्ये काही आधीचे टॉपिक्स एकदा रिवाइज करायचे आहे. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट टॉपिक आहे म्हणजे रिव्हिजन मध्ये आपल्याला फोर्स पाहायचा आहे, डिस्कवरी ऑफ ग्रॅव्हिटेशनल फोर्स via Newton's story and then formula of gravitational force. And today's topic are introduction to scientist Newton, and then circular motion, then centripetal force. These topics we have to see today. आज आपल्याला इतके टॉपिक्स कव्हर करायचे आहे. तर as I said we have to take revision first. तर आपण आज रिव्हिजन पहिल्यांदा घेऊ. तर रिव्हिजन मध्ये आपण चॅप्टर स्टार्ट केला होता. चॅप्टर स्टार्ट करताना आपण पाहिलं की फोर्स म्हणजे काय होते. फोर्स इज दॅट फिजिकल क्वांटिटी विच चेंजेस और टेंड्स टू चेंज द स्टेट ऑफ रेस्ट और ऑफ युनिफॉर्म मोशन ऑफ अ बॉडी इन अ स्ट्रेट लाइन अनलेस अनबॅलन्स एक्सटर्नल फोर्स ॲक्ट्स ऑन इट. म्हणजे जर फोर्स ही एक फिजिकल क्वांटिटी आहे जी एखादी वस्तू रेस्टमध्ये असेल तर तिला मोशनमध्ये आणते, आणि एखादी वस्तू मोशनमध्ये असेल तर तिला रेस्टमध्ये आणते, किंवा एखाद्या वस्तूची डायरेक्शन चेंज करते. अशा प्रकारे अशा प्रकारच्या फिजिकल क्वांटिटीला आपण काय म्हटलं होतं, फोर्स. फोर्सचा आपण फॉर्म्युला नंतरच्या काही लेक्चर्समध्ये पाहिलेला आहे. आपण फोर्सचा फॉर्म्युला आहे F = ma, F = mg, बरोबर आहे. अशा प्रकारे तर what is force now? The physical quantity that changes or tends to change the state of rest or uniform motion along the straight line unless an external unbalanced force acts on it. बरोबर आहे. तर the force पाहिला आपण. फोर्सचे आपण ज्या फोर्सला ओळखतो असे फोर्सेसचे नाव आपण पाहिले. इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स, त्यानंतर मॅग्नेटिक फोर्स, त्यानंतर फ्रिक्शनल फोर्स, त्यानंतर अप्लाइड फोर्स, स्प्रिंग फोर्स, टेन्शन फोर्स, असे विविध प्रकारचे काय आहे फोर्स आहेत. बरोबर आहे. त्यानंतर फोर्सचे नाव पाहिल्यानंतर आपण इफेक्ट्स पाहिलेले आहेत गेल्या लेक्चर्समध्ये. इफेक्ट काय होते तर स्टेट ऑफ रेस्ट चेंज करण्यासाठी फोर्सचा यूज होतो. फोर्स चेंजेस द स्टेट ऑफ मोशन ऑफ अ बॉडी. देन फोर्स चेंजेस द shape of the object. Then force can change the direction of the body or object. तर अशा प्रकारे इफेक्ट पाहिले आपण. येत्या लक्षात. इफेक्ट्स झाल्यानंतर आपण ग्रॅव्हिटेशनल फोर्स पाहिलो. ग्रॅव्हिटेशनल फोर्स GF मीन्स गुड फ्रेंड नाही. GF मीन्स गुड फ्रेंड नाही. GF मीन्स काय होते, ग्रॅव्हिटेशनल फोर्स. तर न्यूटनच्या स्टोरीमधून आपण ग्रॅव्हिटेशनल फोर्स पाहणार आहे. बिकॉज ग्रॅव्हिटेशनल फोर्सची डिस्कवरी ही न्यूटनच्या स्टोरीमधून झालेली आहे. आपण पाहिलेलं आहे की न्यूटन एक दिवस विचार करत बसला असताना झाडाखाली, म्हणजे ॲपलच्या ट्री खाली तो बसला असताना एक ॲपल त्याच्या डोक्यावर पडलं. त्यामुळे त्याला सडनली त्या ॲपलकडे अटेन्शन गेलं, आणि ॲपलकडे लक्ष गेल्यानंतर तो विचार करत बसला की हे खाऊन घेऊ काय, असं नाही. त्याला विचार आला की हे जे ॲपल आहे ते खालीच का बरं पडलं, इकडे तिकडे का नाही गेलं, वर का नाही गेलं, या दिशेनं का नाही गेलं, खालीच का बरं पडलं. मग त्याचा खूप सगळ्या विचारांती त्याला काही कन्क्लुजन्स काढले की ॲपल आणि अर्थमध्ये काहीतरी अट्रॅक्शन असलं पाहिजे, आणि तो अट्रॅक्टिव्ह फोर्स पृथ्वीच्या दिशेने, पृथ्वीच्या सेंटरकडे तो डायरेक्टेड असला पाहिजे. बरोबर आहे. असं त्याला लक्षात आलं, आणि मग त्या फोर्सने त्याने नाव दिलं GF मीन्स ग्रॅव्हिटेशनल फोर्स. बरोबर आहे. तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स जो आहे त्या ग्रॅव्हिटेशनल फोर्सचा फॉर्म्युला F = Gmm/r². म्हणजे सपोज जर दोन बॉडीज आपण कन्सिडर केल्या, बरोबर आहे, हॅव्हिंग मास कॅपिटल M मीन्स मास ऑफ अर्थ and small m means mass of another object, and this is the distance between the two objects, that is denoted by r. म्हणजे दोन ऑब्जेक्ट घेतले, एक अर्थ असू शकते आणि एक दुसरा ऑब्जेक्ट, आणि या दोन ऑब्जेक्ट मधलं डिस्टन्स आपण r घेतलं, तर यांच्यामध्ये ग्रॅव्हिटेशनल फोर्स किती लागणार, तर तो लागणार G means the gravitational constant,
m is the mass of earth and small m is the mass of another body or another object, and it is divided by r square, is square of the distance between the two objects. अशा प्रकारे याला म्हणतो आपण काय म्हणतो, gf means good friend नाही, gf means gravitational force. बरोबर आहे. हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स, या ग्रॅव्हिटेशनल फोर्स मुळे कोणतीही वस्तू ही पृथ्वीकडे अट्रॅक्ट केल्या जाते किंवा कोणतीही वस्तू पृथ्वीच्या दिशेने खाली पडते. बरोबर आहे. आपण जे उभा आहे, बरोबर आहे, वी आर स्टँडिंग ऑन द अर्थ सरफेस and it is only because of this gravitational force. We can walk properly, we can dance, we can do everything only because of the gravitational force. And we have seen that this gravitational force is not limited to the earth only. It can exist in the universe. बरोबर आहे. हा फोर्स युनिवर्स मध्ये सुद्धा एक्झिस्ट करते, म्हणून याला युनिव्हर्सल फोर्स म्हटलं. Gravitational force काय? It is an universal attractive force which acts not only between the two objects on the Earth's surface but also in any two objects in the universe, and that is why this is universal force. The gravitational force हा GF जो आहे तो काय आहे? युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे. तर आपण रिवाइज केलं फोर्स म्हणजे काय होते. फोर्सला दुसऱ्या पद्धतीने सांगता आलं असतं की पुश और पुल, एखाद्या ऑब्जेक्टवर अप्लाय होणारा पुश किंवा पुल म्हणजे सुद्धा फोर्स होते. आणि आपण ग्रॅव्हिटेशनल फोर्स आत्ताच पाहिलं, त्यानंतर फॉर्म्युला सुद्धा पाहिला आपण. आता बघूया आपण इंट्रोडक्शन टू सायंटिस्ट. आपल्यासाठी इतकं सगळं सायन्सचं नॉलेज आपल्याला दिलेलं आहे, अशा सायंटिस्ट विषयी आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे. बरोबर आहे. ज्यांनी आपल्यासाठी इतकं करून ठेवलं त्यांच्याविषयी आपल्याला माहित असणे नितांत आवश्यक आहे. म्हणून आपण टुडे वी आर गोइंग टू सी द इंट्रोडक्शन अबाउट द सायंटिस्ट सर आयझॅक न्यूटन. तर बघूया आपण काय काय यांच्याविषयी स्पेशली आपल्याला पाहायचं आहे. तर फर्स्ट थिंग दॅट वी हॅव टू सी इज दॅट द सर आयझॅक न्यूटन इन द इयर 1642 to 1727 worked very hardly for the science and for so many discoveries, and therefore he was the greatest scientist. Sir Isaac Newton काय होते? ग्रेटेस्ट सायंटिस्ट होते. त्यावेळेसचेच नाही तर आताचे, म्हणून रिसेंट टाइम्स म्हणतात. फ्युचरमध्ये तर म्हणू नाही शकत, पण आतापर्यंतचे ग्रेटेस्ट सायंटिस्ट होते. जितके काही महान वैज्ञानिक झालेले आहेत, जितके काही महान सायंटिस्ट झालेले आहेत, त्यांच्यापैकी एक सायंटिस्ट कोण आहे? सर आयझॅक न्यूटन. कोण आहे? सर आयझॅक न्यूटन. Understood? So first point that we have discussed, that is he was a greatest scientist of recent times. त्यानंतर second, he was born, त्यांचा जन्म कुठे झाला होता? इंग्लंडमध्ये. बरोबर आहे. he was born in England. इंग्लंडमध्ये त्यांचा जन्म झाला. त्यानंतर he gave his laws of motion. सर्वात महत्त्वाचा पॉइंट आहे, he gave his, एक्झाम मध्ये तर नाही विचारणार, हे विचारू शकते, ते मी सांगतो. पण आता तिसरा पॉइंट, ही गेव हिज लॉज ऑफ मोशन. ही गेव हिज लॉज ऑफ मोशन. आपण डिस्कस केला आहे. लॉज ऑफ मोशन पाहिलेले आपण 3 लॉज पाहिले. मी स्टेटमेंट रिकॉल करून देतो. फर्स्ट लॉ ऑफ न्यूटन, न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन, सॉरी, न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन. काय स्टेटमेंट लिहिलं आहे तुम्ही रिकॉल करा. पाठ ठेवायचं. जर आपल्याला सायन्स चांगल्या प्रकारे आलं पाहिजे तर सगळ्या गोष्टी पाठ असल्या पाहिजे, माहीत असल्या पाहिजे. पाठ म्हणजे तुमच्या लेवलपर्यंत पाठ म्हणू आपण. जसे जसे तुम्ही मोठे व्हाल तेव्हा तुम्हाला ते म्हणजे माहीत आहे असं होते. तर फर्स्ट लॉ ऑफ मोशन, न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन. न्यूटनचं फर्स्ट लॉचं स्टेटमेंट आता मी सांगतो तुम्हाला. व्हॉट इज द स्टेटमेंट? an object continues to remain in a state of rest. An object continues to remain in a state of rest or in uniform motion. An object continues to remain in a state of rest or in a uniform motion along the straight line unless an external unbalanced force acts on it. बरोबर आहे. तर अशा प्रकारे त्याला म्हटलं आपण न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन. हा पण फर्स्ट लॉ होता. सेकंड लॉ न्यूटन्स सेकंड लॉ ऑफ मोशन काय होता?
the rate of change of momentum. The rate of change of momentum of a body. The rate of change of momentum of a body is directly proportional to the applied force, and the change in momentum occurs in the direction of force. And the change in momentum occurs in the direction of force. त्यानंतर तिसरा लॉ आहे न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन. एव्हरी ॲक्शन हॅज एन इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन सायमल्टेनियसली. जितके ॲक्शन राहणार तितकीच पण अपोजिट डायरेक्शनला काय राहणार रिॲक्शन. ॲक्शनला रिॲक्शन. जसं फॉर एक्झाम्पल लॉन्चिंग ऑफ रॉकेट पाहिलं असेल तुम्ही. रॉकेट या डायरेक्शनला ॲक्शन करते तर त्याची रिॲक्शन खाली होते. किंवा जर त्याच्यामधले जे बर्न गॅसेस आहे इंजिन जेव्हा सुरू होते, जेव्हा रॉकेट लॉन्च होते तेव्हा तो गॅसेस रिलीज करते खूप स्पीडने, खूप पॉवरने, खूप फोर्सने. तर जेव्हा ते गॅसेस सोडल्या जातात त्या गॅसेसची ॲक्शन झाली अर्थवर, तर अर्थ काय देते रिॲक्शन देते रॉकेट वर. बरोबर आहे. अशा प्रकारे ॲक्शनला काय मिळाली रिॲक्शन. तर एव्हरी ॲक्शन हॅज अन इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन सायमल्टेनियसली. तर हे होते लॉज ऑफ मोशन. त्यानंतर इक्वेशन ऑफ मोशन सुद्धा आपण पाहिलेले आहे इन द सेकंड लेक्चर. इक्वेशन ऑफ मोशन. इक्वेशन ऑफ मोशन कोणते आहे? न्यूटन्स फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन. न्यूटन्स फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन. तर काय होतं न्यूटन्स फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन? v is equal to u plus at. v is equal to u plus at. This is the first equation of motion. Then second equation of motion, Newton's second equation of motion. Newton's second equation of motion. What is that? S is equal to ut plus half at square. ut plus half at square. त्यानंतर न्यूटन्स थर्ड इक्वेशन ऑफ मोशन. न्यूटन्स थर्ड इक्वेशन ऑफ मोशन काय होतं ते सुद्धा आपण पाहिलेलं आहे सेकंड लेक्चर मध्ये. तिसरं इक्वेशन काय आहे तर v square is equal to u square plus twice as. v square is equal to u square plus twice as. This is the Newton's third equation of motion. Understood? So these are the topics we have seen. पण इथे पहा पॉइंट मध्ये काय सांगितलं, ही गेव हिज लॉज ऑफ मोशन, इक्वेशन ऑफ मोशन अँड थेअरी ऑफ ग्रॅव्हिटी. थेअरी ऑफ ग्रॅव्हिटी काय आहे की या थेअरीमध्ये सांगितलेलं आहे की पृथ्वी काय करते, तिचा ग्रॅव्हिटेशनल फोर्स यूज करून प्रत्येक वस्तूला खाली खेचण्याचा प्रयत्न करते आणि खेचूनही येते. बरोबर आहे. तर प्रत्येक वस्तूला स्वतःकडे अट्रॅक्ट करते. ही काय होती थेअरी ऑफ ग्रॅव्हिटी. आणि हे सर्व त्यांनी कशामध्ये लिहिलेलं आहे इन हिज बुक प्रिन्सिपिया. बुकचं नाव लक्षात ठेवायचं. कोणता बुक होता? प्रिन्सिपिया. प्रिन्सिपिया वॉज द बुक रिटन बाय न्यूटन अँड इट इन्क्लूड्स the topics like laws of motion, equation of motion and theory of gravity in his book called as Principia. Principia नाव होतं त्या बुकचं, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे. अशा प्रकारे नंतर नेक्स्ट पॉइंट काय लिहिलेलं आहे, ही डिराइव्ड केपलर्स लॉज मॅथमॅटिकली. आता तुम्ही म्हणाल ही काय मोठी गोष्ट आहे, तर मोठी गोष्ट आहे कारण केपलरनं हे बुक लिहायच्या आधी केपलरने जे 3 लॉ सांगितले होते अबाउट द प्लॅनेटरी मोशन. म्हणजे प्लॅनेटरी मोशन म्हणजे काय, प्लॅनेट कशी मोशन परफॉर्म करतात त्याविषयी केपलरनं 3 लॉज सांगितले जे आपण उद्याला पाहणार आहे. बरोबर आहे. तर ते लॉज थिअरॉटिकली सांगितले होते, त्याचं मॅथमॅटिकल डिस्क्रिप्शन दिलेलं नव्हतं. तर ते जे मॅथमॅटिकल डिस्क्रिप्शन आहे किंवा मॅथमॅटिकली जे डेरिव्हेशन्स आहेत, दोज डेरिव्हेशन्स आर गिवन बाय द सर आयझॅक न्यूटन. म्हणून आपण इथे लिहिलं आहे की डिराइव्ड केपलर्स लॉज मॅथमॅटिकली. मॅथमॅटिकल फॉर्म्युलाज वगैरे कोणी सांगितलेले आहेत केपलर्स लॉचे? सर आयझॅक न्यूटनने. म्हणून म्हटलं आहे की डिराइव्ड केपलर्स लॉ मॅथमॅटिकली. अंडरस्टूड. अँड देन नेक्स्ट पॉइंट, ही डिड ग्राउंड ब्रेकिंग वर्क इन सेव्हरल एरियाज सच ॲज लाईट, हीट, साऊंड अँड मॅथमॅटिक्स. एवढंच नाही, हे इतकंच नाही केलं न्यूटन, सर आयझॅक न्यूटननी. तर आणखी काही क्षेत्र आहे ज्या क्षेत्रांमध्ये, ज्या फील्डमध्ये त्यांनी वर्क केलं आहे आणि त्या फील्डचे नाव आहे लाईट. लाईटबद्दल सुद्धा खूप सगळ्या थेअरीज मांडल्या त्यांनी. हीट विषयी सांगितलं, साऊंड विषयी सांगितलं आणि मॅथमॅटिक्समध्ये सुद्धा त्यांनी खूप सगळं महत्त्वाचं कार्य केलेलं आहे. म्हणून आपण लिहिलं आहे ही डिड ग्राउंड ब्रेकिंग वर्क इन सेव्हरल एरियाज सच ॲज लाईट,
heat, sound and mathematics. Next point, last point. He invented new branch of mathematics named as calculus. त्यांनी एक नवीन मॅथमॅटिक्सची नवीन एक ब्रांच शोधून काढली. बरोबर आहे, मॅथमॅटिक्सची नवीन एक ब्रांच शोधून काढली ज्याला काय म्हटलंय, कॅल्क्युलस. काय नाव होतं त्या ब्रांचचं, कॅल्क्युलस. बरोबर आहे. आणि कॅल्क्युलसचे जे ॲप्लिकेशन्स आहे ते ॲप्लिकेशन फिजिक्स या सब्जेक्टमध्ये सुद्धा आहे आणि मॅथमॅटिक्स या सब्जेक्टमध्ये सुद्धा आहे. बरोबर आहे. तर इतकं सगळं वर्क सर आयझॅक न्यूटननी केलेलं आहे, त्याच्याहीपेक्षा जास्त केलं आहे, पण हे ब्रीफली तुम्हाला सांगण्यात येत आहे. बरोबर आहे. तर अशा प्रकारे आपण इंट्रोडक्शन पाहिलं सर आयझॅक न्यूटन. तर अशा प्रकारे सर आयझॅक न्यूटनचा जन्म कधी झाला, जन्म कुठे झाला होता, इंग्लंडमध्ये झाला होता. बरोबर आहे. आणि त्यांनी इतकं सगळं वर्क केलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं तर हे आहे लॉज ऑफ मोशन, इक्वेशन ऑफ मोशन अँड थिअरी ऑफ ग्रॅव्हिटी. आणि which book he has written, he has written a book called as Principia. Very famous book is this, that is Principia. Principia. केपलर्स लॉला मॅथमॅटिकली डिराईव्ह केलं. त्यानंतर लाईट, हीट, साऊंड, मॅथमॅटिक्स या एरियाजमध्ये त्यांनी खूप छान वर्क केलेलं आहे. आणि मॅथमॅटिक्सची एक नवीन ब्रांच शोधून काढली, त्याला म्हटलं आहे कॅल्क्युलस. बरोबर आहे. आतापर्यंत आपण काय काय डिस्कस केलेलं आहे. रिव्हिजनमध्ये फोर्स पाहिला आपण, फोर्स नंतर डिस्कवरी ऑफ ग्रॅव्हिटेशनल फोर्स वाया न्यूटन स्टोरी ते पाहिलं आपण. फॉर्म्युला पाहिला ग्रॅव्हिटेशनल फोर्सचा. ग्रॅव्हिटेशनल फोर्सचा फॉर्म्युला काय आहे, F = G(m)/r². बरोबर आहे. G is the gravitational constant, capital M is the mass of earth, small m is the mass of object and r is the r² is the distance between the two objects. तर अशा प्रकारे पाहिलं आपण. फोर्सची डेफिनेशन एक वेळा रिवाइज करून देतो. द फिजिकल क्वांटिटी which changes or tends to change the state of rays or state of motion of an object, that is known as the force. बरोबर आहे. आता पहा, हे इंट्रोडक्शन टू सायंटिस्ट झाल्यानंतर नवीन एक टॉपिक आहे सर्क्युलर मोशन. सर्क्युलर मोशनला आपल्याला डिफाईन करायचं आहे. सर्क्युलर मोशन मीन्स काय बघा एक वेळा. सर्क्युलर मोशन, circular motion. Circular motion म्हणजे काय, the motion along the circumference of the circle. Suppose this is the circle. हा एक सर्कल आहे. This is the center of circle and this is called as the circumference. तुम्ही मॅथ्स मध्ये बेटर वे पाहिलेला आहे, त्याला म्हणतो आपण circumference. Circumference of the circle. जर एखाद्या ऑब्जेक्टची मोशन अलॉंग द म्हणजे जसं जसं सर्कम्फरन्स जाते तशी तशी त्याची मोशन होत असेल. जसं जसा सर्कम्फरन्स आहे या सर्कलचा तशी तशी जर एखाद्या ऑब्जेक्टची मोशन होत असेल तर त्याला काय म्हणतो आपण, सर्क्युलर मोशन. आता सर्क्युलर मोशनमध्ये v कॉन्स्टंट राहते, म्हणजे स्पीड काय राहते, कॉन्स्टंट राहते, स्पीड चेंज होत नाही. जर या ठिकाणी 5 मीटर/सेकंड असेल तर प्रत्येक ठिकाणी काय असेल तो 5 मीटर/सेकंड. फक्त काय चेंज होते, त्याची डायरेक्शन, कंटिन्युअसली डायरेक्शन चेंज होत जाते, म्हणून ती सर्क्युलर मोशन आहे. बरोबर आहे. सर्क्युलर मोशन तर कशाला म्हणायचं, सर्क्युलर मोशन, द मोशन अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल. द मोशन अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल इज कॉल्ड एज सर्क्युलर मोशन. The motion along the circumference of the circle is called as circular motion. बरोबर आहे. जर समजा आपल्याला एखादा एक्झाम्पल पाहिजे आहे तर आपण जर एखादा स्ट्रिंग घेतला, धागा घेतला आणि त्याला जर एखादा बॉल असा बांधून दिला आणि त्याला जर असं फिरवतो म्हटलं तर त्याची जे बॉलची मोशन राहील ते कशी राहील, सर्क्युलर. त्याची मोशन कशी राहणार, सर्क्युलर. म्हणून त्याला आपण काय म्हणतो, सर्क्युलर मोशन. बरोबर आहे. सो दिस वॉज द सर्क्युलर मोशन. येतं लक्षात, सर्क्युलर मोशन. सपोज एखादा आपला प्लॅनेट घ्या, अर्थ परफॉर्म द सर्क्युलर मोशन अराउंड द सन और मून. जर समजा हा अर्थ असेल तर हा जर मून घेतला आपण, मून, तो सुद्धा कोणती मोशन परफॉर्म करते, अराउंड द सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल. म्हणजेच कोणती मोशन, सर्क्युलर मोशन परफॉर्म करते. circular motion. So what is circular motion? The motion along the circumference of the circle. The motion
मोशन अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल. 10 वेळा म्हणायचं. किती वेळा? 10 वेळा म्हणायचं. द मोशन अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल इज कॉल्ड ॲज सर्क्युलर मोशन म्हणून म्हणायचं. ठीक आहे. त्यानंतर पहा नेक्स्ट सेंट्रिपिटल फोर्स. सेंट्रिपिटल फोर्स कशाला म्हणायचं? द फोर्स ॲक्ट्स ऑन एनी ऑब्जेक्ट मूव्हिंग अलॉंग द सर्कल. समजा हा एक ऑब्जेक्ट आहे, तर हा सर्कल आहे, बरोबर आहे. इमॅजिन करा की सर्कल आहे. सर्कल लिहिलेलंच असं नाही आहे. इमॅजिन करायचं सर्कल आहे. सपोज सर्कल. ठीक आहे. द फोर्स ॲक्ट्स ऑन एनी ऑब्जेक्ट मूव्हिंग अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ हा. आता समजा हा ऑब्जेक्ट आहे, हा मूव्हिंग अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल. हा सर्कलचा हा काय आहे? सर्कम्फरन्स आहे. आणि या सर्कम्फरन्सच्या अलॉंग हा मून काय होत आहे? रोटेट होत आहे, रिव्हॉल्व होत आहे, बरोबर आहे. तर द फोर्स ॲक्ट्स ऑन एनी ऑब्जेक्ट मूव्हिंग अलॉंग द सर्कल and is directed towards the center of the circle is called as centripetal force. म्हणजे इथून बघा, the force acts on any object. हा ऑब्जेक्ट, this is object आहे आणि याच्यावर काय ऍक्ट होऊन राहिला? फोर्स. काय ऍक्ट होऊन राहिला? फोर्स. येतं लक्षात? फोर्स F ऍक्ट होऊन राहिला. the force acts on any object moving along the circumference of the circle is directed towards the center and is directed towards the center म्हटलं. हा फोर्स तर याच्यावर ऍक्ट होऊन राहिला, पण तो कोणत्या डायरेक्शन आहे? फोर्स इज डायरेक्टेड टुवर्ड्स द सेंटर ऑफ द सर्कल. म्हणजे जसं आपण हा बॉल असं फिरून राहिलो होतो, तेव्हा आपण प्रत्येक वेळेस त्या सर्क्युलर मोशन परफॉर्म करणाऱ्या ऑब्जेक्टवर सेंटरच्या डायरेक्शननं फोर्स अप्लाय करत असतो, बरोबर आहे. कोणत्या डायरेक्शननं? सेंटरच्या. परत पहा डेफिनिशन. द फोर्स ॲक्ट्स ऑन एनी ऑब्जेक्ट. हा जो फोर्स आहे हा कशावर ॲक्ट होऊन राहिला? या ऑब्जेक्टवर ॲक्ट होऊन राहिला, पण कोणत्या डायरेक्शननं? अँड इज डायरेक्टेड टुवर्ड्स द सेंटर. कोणत्या डायरेक्शननं? सेंटर. समजा ऑब्जेक्ट इथे असेल तर या ऑब्जेक्टवर फोर्स ॲक्ट होते, बरोबर आहे. द फोर्स ॲक्ट्स ऑन एनी ऑब्जेक्ट मूव्हिंग अलॉंग द सर्कल अँड इज डायरेक्टेड टुवर्ड्स द सेंटर ऑफ द सर्कल. कुणाकडे डायरेक्ट होऊन राहिला? तो सेंटरकडे. इकडे बघा, मी जिकडे दाखवत आहे तिथे बघा की हा जो फोर्स आहे तो कोणत्या डायरेक्शननं ऍक्ट होऊन राहिला आहे? सेंटरच्या, बरोबर आहे. आणि जो फोर्स सेंटरच्या डायरेक्शननं ऍक्ट होत असेल, बरोबर आहे, सेंटरच्या डायरेक्शननं असेल, त्याला आपण म्हणतो काय म्हणायचं? सेंट्रिपिटल फोर्स, CF. आधी GF होता. GF म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स. आता कोण आहे? सेंट्रिपिटल फोर्स म्हणून CF, बरोबर आहे. तर सेंट्रिपिटल फोर्स कशाला म्हणायचं? द फोर्स ॲक्ट्स ऑन एनी ऑब्जेक्ट. द फोर्स ॲक्ट्स ऑन एनी ऑब्जेक्ट मूव्हिंग अलॉंग द सर्कल. तो ऑब्जेक्ट अलॉंग द सर्कल मूव्ह होत असेल, त्या ऑब्जेक्टवर ॲक्ट होणारा फोर्स म्हणून म्हटलं आपण द फोर्स ॲक्ट्स ऑन एनी ऑब्जेक्ट moving along the circle and is directed towards the center of the circle is called as centripetal force. The force acts on any object moving along the circle and is directed towards the center of the circle is called as centripetal force. परत एकदा सांगतो, हा एक ऑब्जेक्ट आहे which moves along the circumference of the circle, बरोबर आहे. हा सर्क्युलर मोशन परफॉर्म करणारा ऑब्जेक्ट आहे. याच्यावर एक फोर्स ऍक्ट होते. याच्यावर काय होते? एक फोर्स ऍक्ट होते, पण त्या फोर्सची डायरेक्शन कोणत्या दिशेने असते? टुवर्ड्स द सेंटर ऑफ द सर्कल. म्हणून या फोर्सला काय म्हणायचं? या फोर्सला सेंट्रिपिटल फोर्स म्हणायचं. काय म्हणायचं? सेंट्रिपिटल फोर्स. आणि सेंट्रिपिटल फोर्स इज इक्वल टू काय असते? mv² अपॉन r. mv² अपॉन r, बरोबर आहे. mv² अपॉन r. सेंट्रिपिटल फोर्सचा फॉर्म्युला काय असते? mv² अपॉन r, in which m is the mass of object, v is the velocity of an object and r is the distance between the center and the object, बरोबर आहे. तर अशा प्रकारे what is centripetal force?
सेंट्रिपिटल फोर्स इज इक्वल टू mv स्क्वेअर अपॉन r. आणि याच्या अपोजिट याला बाहेरच्या दिशेनं ओढणारा फोर्स सुद्धा असते, ऑब्जेक्टला बाहेर ओढणारा फोर्स सुद्धा असते, बरोबर आहे. सेंटरच्या दिशेनं नाही, सेंटरच्या विरुद्ध दिशेनं. हा इकडे ओढून राहिला, हा फोर्स इकडे ओढून राहिला, तर सेंटरच्या अपोजिट आहे, बरोबर आहे. म्हणून त्याला सेंट्रिपिटल न म्हणतात, त्याला काय म्हणायचं, सेंट्रिफ्युगल फोर्स. हा सेंट्रिपिटल फोर्स झाला, सेंट्रिपिटल फोर्स, सेंट्रिपिटल फोर्स, बरोबर आहे. आणि हा कोणता आहे, सेंट्रिफ्युगल फोर्स, दॅट इज इक्वल टू मायनस mv स्क्वेअर अपॉन r. तेवढाच असते, पण त्याचा फॉर्म्युला काय आहे, मायनस mv स्क्वेअर अपॉन r. तर अशा प्रकारे आपण सेंटरच्या दिशेनं जर फोर्स असेल तर त्याला आपण mv स्क्वेअर अपॉन r, आणि सेंटरच्या विरुद्ध दिशेनं असेल तर त्याला सेंट्रिफ्युगल फोर्स म्हटलं आपण, दॅट इज मायनस mv स्क्वेअर अपॉन r. सेंटरच्या दिशेनं असणारा फोर्स कोणता आहे, सेंट्रिपिटल फोर्स. सेंट्रिपिटल फोर्स मीन्स टुवर्ड्स द फोर्स टुवर्ड्स द सेंटर ऑफ द सर्कल, बरोबर आहे. तुम्ही बसमधून गेले असाल तर बसमध्ये आपल्याला कधी कधी असं व्हायला लागते, आपण असं होतो, बस जेव्हा अशी टर्न करते तेव्हा आपण असं होतो, म्हणजे तो फोर्स कोणता आहे जो आपल्याला इकडे ओढून राहिला आहे, इट इज द सेंट्रिपिटल फोर्स. आणि तेवढाच फोर्स त्या डायरेक्शनला लागला असेल तर तो कोणता आहे, सेंट्रिफ्युगल फोर्स. अशा प्रकारे दोन फोर्सेस पाहणार. तर सेंट्रिपिटलचा मिनिंग पाहून घेऊ. सेंट्रिपिटल मीन्स सेंटर सिकिंग. सेंट्रिपिटल मीन्स सेंटर सिकिंग, दॅट इज द ऑब्जेक्ट ट्राइज टू गो टुवर्ड्स द सेंटर ऑफ द सर्कल बिकॉज ऑफ द फोर्स. म्हणजे काय आहे, सेंट्रिपिटलचा मिनिंग आहे सेंटर सिकिंग, म्हणजे सेंटरच्या दिशेने. त्यालाच दिलं आपण ऑब्जेक्ट ट्राइज टू गो, तर ऑब्जेक्ट ट्राइज टू गो टुवर्ड्स द सेंटर ऑफ द सर्कल. सेंट्रिपिटल फोर्स म्हणजे असा फोर्स की ज्यामुळे ऑब्जेक्ट कुठे जाण्याचा प्रयत्न करते, टुवर्ड्स द सेंटर, म्हणजे सेंटरच्या दिशेने, बरोबर आहे. तर अशा प्रकारे आज आपण आजचे पूर्ण टॉपिक्स आपण पाहिलेले आहे. कोणते कोणते टॉपिक्स पाहिले, रिव्हिजन. फोर्स मीन्स काय होते, फोर्स मीन्स द फिजिकल क्वांटिटी दॅट चेंजेस और टेंड्स टू चेंज द स्टेट ऑफ रेस्ट और स्टेट ऑफ युनिफॉर्म मोशन ऑफ एन ऑब्जेक्ट इज नोन ॲज द फोर्स. फोर्सेस वेगवेगळ्या प्रकारचे पाहिले आपण, इफेक्ट्स पाहिले, त्यानंतर आपण डिस्कवरी पाहिली ग्रॅव्हिटेशनल फोर्सची. ग्रॅव्हिटेशनल फोर्सचा फॉर्म्युला काय होता, F=g अपॉन r स्क्वेअर. त्यानंतर न्यूटनची स्टोरी आपण तर डिस्कस केली आहे. त्यानंतर इंट्रोडक्शन पाहिलं आपण, येतं लक्षात. त्यानंतर सर्क्युलर मोशन, द मोशन अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल इज नोन ॲज सर्क्युलर मोशन. आणि सर्क्युलर मोशन करत असताना एक फोर्स त्या ऑब्जेक्टला सेंटरच्या दिशेने ओढत असते, त्याला म्हटलं आपण सेंट्रिपिटल फोर्स. काय म्हटलं आपण, सेंट्रिपिटल फोर्स. सेंट्रिपिटलचा मिनिंग सांगितला, सेंटर सिकिंग, म्हणजे सेंटरकडे ओढणारा, बरोबर आहे. तर आज आपण असे टॉपिक्स पाहिले. तर स्टुडंट्स, आपण आज जे टॉपिक डिस्कस केले त्याला आपण असाइनमेंटमध्ये घेऊ, आणि असाइनमेंट मला लिहून पाठवा. चॅट ऑप्शन आहे, त्या ऑप्शनमध्ये सुद्धा पाठवू शकता, किंवा मला व्हॉट्सअपवर सुद्धा पाठवू शकता. तर तुमचे रिस्पॉन्सेस मला कळू द्या, ठीक आहे. आय होप एन्जॉईंग द लेक्चर.